कवी अनंतनयकृत मराठी समश्लोकी भक्तामर स्तोत्र. भक्तामरे नमविल्या किरीटास देते, उद्योत जे अगतमास लयास नेते. मी भक्तीने नमितसे जिनपादुकाला, आधार जे भवजली पतिता जनाला. जो प्रार्थिला सकल वाङ्मय पियुषाने, संप्राप्त बुद्धी विभुवे विबुधेश्वराने. स्तोत्रे करून भुवनत्रय चित्तहारी, मी तो स्तवीन पहिला जिन निर्विकारी. देवेंद्र पूजित पदा मज बुद्धी नाही, स्तोत्रे करीन म्हणूनी मती धावतेही. पाण्यामधील विधुबिंब धरावयास, बालाशिवाय दुसरा न तयार खास. वर्णावयास गुणसागर सर्व गुण, वाचस्पती न कदापि समर्थ जाण. जो अंतकाळ पवने खवळून गेला, कोणीन सागर समर्थ तरावयाला. मी शक्तिहीन परिभक्ती तुझी पुन्हा आहे, स्तोत्राकडे मनबले वळवीत आहे. प्रेमे शिशुस जपण्यास म्हणून जाय, सिंहासमोर हरणी बलहीन माय. होईल अल्पकृती निंद्य बहुश्रुतांना, बोलावयास तरी भक्तीच लावितेना. कोकिळ शब्द करितात वसंतकाली, तद्धे तुला सरसच्यूत कली जहाली. गुंफील सुंदर तुझा स्तुतिरूपहार, त्याने क्षणात भवसंतती पाप दूर. जो भृंगनील पसरे भुवनात थोर, तो अंधकार रविकास करील दूर. जाणून हे सहज मी मतिमंद भावे, आरंभिले स्तवन आज तुझ्या प्रभावे. तो वारी बिंदू सहसा नलिनी दलस्त, भासून मौक्तिक हरील समस्त चित्त. राहो तव स्तवन दूर निरस्त दोष, त्वत्संकता हि अगदूर करी अशेष. पद्माकरस्त कमलास विकासयुक्त, दुरून सूर्यकिरणेच करी समस्त. आश्चर्य काय भुवनत्रयनाथ लोक, भावे तुझे स्तवन जे करीती अनेक. त्वत्तुल्य होती जनते मग तेच कोण, भूत्याश्रितास गणतील न जे समान. मी पाहिल्यावर तुझी रमणीय मूर्ती, अन्यत्र नेत्र मम तृप्त कधी न होती. ते दुग्ध सिंधू पय पिऊन थंडगार, इच्छिल कोण जलधी जल काय खार. ज्या शांतराग रुचियुक्त अनुगणात, मूर्ती तुझी घडून जायल लांबभूत. ते वडेच जगती परमाणु मोठे, त्वत्तुल्य रूप दुसरे न कधीही कोठे. कोठे तुझे मुखसुरासुर नेत्रहारी, जे वक्त्र तीन जगती उपमानधारी. तो चंद्र कोणीकडचा दिसतो मलिन, जो वासरी फटफटीत कलाविहीन. संपूर्ण चंद्र समजे तव शुभ्र गुण, उल्लंघितात भुवनत्रय खास पूर्ण. ते योग्य जे भुवनेश्वर संश्रयास, पीडा करील मग कोण कसा तयास. दिव्यांगनास बघुनी तव चित्त थोर, आश्चर्य काय ढळलेन अनुविकार. कल्पांत वायुगतीने हलतील शैल, तो मंद रात्री कधी न मोळी हलेल. तू तैलवात विरहित असा असून, देतोस तीन जगतास उजेड पूर्ण. झालास तू मग कधीही न वायुगम्य, आहेस तू म्हणून एक दिवा अगम्य. असतास जासी न कदापि न राहू आड, तिन्ही जगावर तुझा पडतो उजेड. ते मेघ झाकती मुळीन तुझा प्रभाव, चाले न तो तुझ पुढे रवीचा प्रभाव. मोहांधकार विरहित तुझा जगात, आहे सदा उदय राहून असे गिळीत. ते तेजयुक्त मुखपद्म तुझे जगाला, आहे अपूर्व विधुबिंब पहावयाला. रात्रीत चंद्र दिवसा रवी हो कशाला, केले प्रकाशित तुझे मुख या जगाला. शाली अनेक पिकली सहजीवनात, अभ्रे कशास जलपूर्ण हवी जगात. जे ज्ञान पूर्ण जमुनी विलसे तुझ्यात, शोभे न ते हरिहराधिक नायकांत. कांती मनोहर जशी झळके मन्यात, शोभे न ती मुळीच काच शिलाधिकांत. झाले बरे हरिहराधिक पाहिले हे, पाहून हे मन तुझ्यावर तृप्त आहे. ते पाहुनी तरी मला उपयोग काय, जे ह्या मनास हरतील मोळी नहाय. नारी मुला प्रसवती शतशो जगात, त्वत्तुल्य पुत्र न दूजी जननी प्रसूत. त्या पोषिती इतर सर्व दिशा प्रभेला, प्राची दिशा प्रसवते परिभास्कराला. तू श्रेष्ठ पुरुष असे मुनी मानितात,
आदित्यवर्ण अमलिनत मोरहित. सहाय्य घेऊन तुझे भव जिंकितात, मोक्षास मार्ग दुसरा न विभो जगात. तू शाश्वत प्रभू अचिंत्य असंख्य आद्य, ब्रह्मा अनंत परमेश्वर तू अवेद्य. योगींद्र तू विदित योग अनेक एक, ज्ञानी असे तुझ मुनी वदती अनेक. तू बुद्धी देश जनतेस म्हणून बुद्ध, देशी शिवास म्हणून शिवसांब शुद्ध. तू निर्मिले शिवपदास म्हणून धाता, तू पुरुषोत्तम म्हणून वदीन आता. त्रैलोक्य दुःख हर्तू म्हणून नमितो, त्रैलोक्य भूषण म्हणून तुला नमितो. त्रैलोक्य ईश्वर म्हणून तुला नमितो, संसार सिंधू तरणी तुझला नमितो. आश्चर्य काय गुण सर्व मिळून काही, होतात आश्रित तुझ्या शिरकाव नाही. ते रुष्ट होऊन तुला बघतील दोष, स्वप्नी कधी न विबुधाश्रित जे अशेष. देवा अशोक तरुसन्निध तेजदार, शोभे तुझे अमर रूप किती अपार. ते कांतियुक्त रविबिंबत मोरहित, शोभे पयोदर समीप जसे न भात. जे इंद्रनील मणियुक्त दिसे विचित्र, त्या विष्टरी कनक कांती तुझे पवित्र. शोभे शरीर रविबिंब जसे न भात, पूर्वाचलस्त विलसे बहुकांतियुक्त. कुंदापरी धवल चालित चामरांनी, शोभे तुझी कनकवर्ण तनू विमानी. चंद्रापरी शुचिनदी जलधार पूर्ण, शोभे जसे सुरगिरी तटपीत वर्ण. छत्रे तुझी तीन शशांक कांत, ज्यांनी प्रताप हरिला रवीचा क्षणात. मोत्यामुळे बहुत सुंदर शोभतात, स्वामित्व तीन जगती तव सांगतात. जो व्यापितो सहज दीर्घ रवे जगाला, जो पूर्ण दक्ष जगती शुभदावयाला. जो धर्मराज जय शब्द करी गंभीर, तो दुंदुभी कथितसे तव कीर्ती थोर. मंदारकादि तरुपुष्प जयात भव्य, गंधोद मिश्र पवने परिपूर्ण दिव्य. स्वर्गीय ती तुझ पुढे सुरपुष्पवृष्टी, किंवा मुखातून पडे तव शब्दसृष्टी. शोभे प्रभावलय पूर्ण तुझ्या प्रभेने, तेजस्वी तेज हरले जगती जयाने. गेले असंख्य रवी तेज भरून जात, जिंकील काम गणेशास चंद्र शांत. जी स्वर्ग मोक्ष फलदक्ष असून खास, सद्धर्म तत्व कथिते भुवनत्रयास. दिव्यध्वनी विमलती विशुद्धार्थ सांगे, भाषा स्वभाव परिणाम गुणप्रयोगे. भासे सुवर्ण कमला परिजय जगाला, शोभा अतिवनक कांती मुळे जयाला. होते पदांबुज तुझे स्थिर ज्या प्रदेशी, ते सुरेंद्र कमले रचिती विकासी. होते अतिशय असे तव सद्गुणांचे, धर्मोपदेश समयी न ततापराचे. सूर्यप्रभा चहूकडे पसरून जावी, तैशी प्रभा ग्रहणास कोटून यावी. ज्याचा कपाल मद हुंगून भृंगमाला, आली समीप बघुनी बहुकोपलेला. ऐसा महागज जरी धरण्यास आला, कोटून भीती पसरे तव सेवकाला. ज्याने वनात गजमस्तक भिन्न केले, मोत्यासहित बहुरक्त गळून गेले. ऐशा स्थितीत जरी सिंह फोडून आला, भीती नसे मुळीच या तव सेवकाला. जो कल्पकाल पवने खवळून गेला, ज्याच्या उडून ठिणग्या भिडती न बाला. वाटे दवानल जगास गिळून आला, त्वन्नाम कीर्तन जले शमतो मुळाला. कोकिल कंठ समनील सुरक्त नेत्र, काडी फणावर म्हणून दिसे विचित्र. ते पाय ठेविती फणावर त्या फणीच्या, त्वन्नाम औषधी असे हृदयी जयाच्या. जेते तुरुंग गज आदि करून सर्व, जे वल्गना करीती पूर्ण धरून गर्व. युद्धामधील नृप सैन्य पळून जाते, त्वत्कीर्तने तमजसे रवीच्या पुढे ते. भाले शिरून गजमस्तक भिन्न झाले, त्यातील रक्त बघुनी भटही पळाले. ऐशारणी सबल शत्रूस जिंकितात, जे पाद पद्म तव घेऊन नाचतात. ज्यातील मीन सुसरी बहुतेक सर्व, क्षोभून जो जलधी पूर्ण दिसे अपूर्व. त्या सागरातून जहाज तरून जाते, निर्विघ्न त्यात बसुनी स्मरती पदाते. ज्याला भयंकर जलोदर रोग होय, जो जीवितास मुकणी अतिशोचनीय. त्याला तुझा पदरजामृत लेप केला, निर्व्याधी तो मदन रूप दिसे जगाला.
हा देह शृंखल निबद्ध जरी जहाला, बेड्या अनेक जरी घर्षती यात नूला. त्वन्नाम घोष जरी चालविला बसून, बेड्या तटातट तरी पडती तुटून. हस्तेंद्र केसरी दवानल सर्प यांची, संग्राम सागर जलोदर बंधनांची. भीती मनात कधीही नसते तयाला, देवा तुझे स्तवन आवडते जयाला. जी ओविली सहज या तव सद्गुणांत, म्या घातली विविध वर्ण फुले जयात. घालील जो स्तवनमाळ सदा गळ्यात, तो मान तुंग मिळवील सुखे जगात. तो मान तुंग मिळवील सुखे जगात. तो मान तुंग मिळवील सुखे जगात.